हे भाजप आणि मोदी सरकारचे विरुद्ध आहे. कर्नाटकमध्ये चाललेला जो सवळा गोंधळ आहे, काँग्रेस पक्ष आणि जी डी एस या दोन्ही मित्र पक्षाचं बहुमत असताना राज्यपाल वाला ह्यांनी त्या ठिकाणी बहुमत असलेल्या पक्षाला डावलून आणि भाजपचे जे एडी रूप आहे त्यांना पाचारण केलं सरकार बनवण्यासाठी, ही अत्यंत घटनाबाह्य कृती या राज्यपालांनी केली असल्यामुळे त्यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते ह्या ठिकाणी जमले आहोत. आपल्याला कल्पना आहे की ह्या देशामध्ये लोकशाही आता नष्ट होत चाललेली आहे. या देशामध्ये हुकुमशाही येते, या देशामध्ये हिटलरशाही येते, या देशामध्ये कुणाला बोलायचं स्वातंत्र्य नाही आहे. संविधान बर्बाद करायचं काम मोदी सरकारने चालवलेलं आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा ह्या ठिकाणी चक्काचूर होत चाललेला आहे. कोणताही व्यक्ती सरकारच्या विरुद्ध बोलला की त्याला तुरुंगामध्ये डांबरलं जातं, पोलिसाच्या मार्फत त्याच्यावर केस केली जाते आणि वेळोप्रसंगी त्याची हत्या पण केली जाते. मग त्या ठिकाणी मग मोठे मोठे न्यायाधीश असतील, पत्रकार असतील, विद्यार्थी असेल, कामगार असेल, ह्याची कुणाची पर्वा ह्या सरकारला नाही आहे. आणि म्हणून या मोदी सरकारच्या राज्यामध्ये संपूर्ण कायदा आणि सुव्यवस्थेचा या ठिकाणी बट्ट्याबोळ झालेला आहे. आज आपण पाहता केंद्राच्या सत्तेचा दुरुपयोग या ठिकाणी भाजपने आणि मोदींनी केलेला आहे. जेडीएस आणि काँग्रेसची बहुमत असताना देखील आज त्यांना सरकार पाचारण करायला ह्या वाला नावाच्या गवर्नरनी बोलवलं नाहीये. ही अत्यंत घटनाबाह्य कृती या ठिकाणी केलेली आहे. या देशामधली घटनाच मानायचं नाहीये, या देशामधलं संविधानच मानायचं नाहीये. अशा तऱ्हेचा या ठिकाणी चंग ह्या मोदी सरकारने बांधल्यामुळे पैशाच्या जोरावरती, गुंडागिरीच्या जोरावरती, पोलिसांच्या बळाचा वापर करून या ठिकाणी सत्तेवर येण्याचा मोदी सरकारचा प्रयत्न आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण जमलो आहोत. काँग्रेस पक्ष हा संविधानाला मानणारा पक्ष आहे, राज्यघटनेला मानणारा पक्ष आहे, लोकशाहीला मानणारा पक्ष आहे. या देशामध्ये संविधान टिकलं तर देश टिकेल, संविधान नष्ट झालं तर देश नष्ट होईल. ही भूमिका नेहमी काँग्रेस पक्षाने घेतली आणि संविधानाचं रक्षण केले आणि म्हणून आज सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते आणि नेते मंडळी संविधानाचं रक्षण करण्यासाठी आणि घटनाबाह्य या ठिकाणी जो कार्यक्रम चालवला आहे कर्नाटकमध्ये त्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो आहोत.